पुढची एक बातमी बघूयात. सह्याद्रीची घोरपड म्हणून प्रसिद्ध असलेले गिर्यारोहक अरुण सावंत यांचा हरिश्चंद्रगड परिसरामध्ये रॅपलिंग करताना अपघाती मृत्यू झालाय. गेल्या 35 वर्षांहून सुद्धा जास्त काळ सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये गिर्यारोहकांना वाट दाखवणारे निष्णात गिर्यारोहक म्हणून ते प्रसिद्ध होते. महाराष्ट्राच्या डोंगरदऱ्यात गिर्यारोहकांना सुरक्षित वाट दाखवणारे अरुण सावंत यांच्या मृत्यूनं गिर्यारोहकांना मोठा धक्का बसलाय. गेल्या 3 दशकांहून अधिक काळ ज्या सह्याद्रीच्या कड्या कपारीत पायवाट शोधली तिथंच त्यांना मृत्यूनं गाठलंय. शनिवारी सकाळी अरुण सावंत आपल्या टीमसह हरिश्चंद्रगड परिसरात रॅपलिंगसाठी आले. विशेष म्हणजे या मोहिमेचे ते नेतृत्व करत होते. माकडनाळ कड्यावर रोप बेल्ट तयार करत असताना ते 550 फूट खोल दरीत कोसळले आणि जागेवरच त्यांचा मृत्यू झाला. कारण अरुण सावंत सारखा एक दिग्गज गिर्यारोहक ज्याने यापूर्वी खूप चांगल्या मोहिमा वेगवेगळ्या मोहिमा सह्याद्रीतल्या रॉक क्लाइम्बिंगच्या अनेक केव एक्सप्लोरेशनच्या मोहिमा अरुणनी पहिल्यांदा केल्या. अनेक ठिकाणी नवीन वाटा आपण ढुंढाळण्याचं काम सह्याद्रीत त्यांनी केलं आणि त्याच्यासारखा एक अनुभवी गिर्यारोहक असा अचानक जातो आपल्यामधून हे खरंच अजूनही आम्हाला खरं वाटत नाही. अरुण सावंत महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी गिर्यारोहक म्हणून प्रसिद्ध होते. गेल्या 35 वर्षांहून अधिक काळ त्यांना गिर्यारोहणाचा अनुभव होता. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये त्यांनी गिर्यारोहकांसाठी अनेक सुरक्षित वाटा शोधल्या. लोणावळ्यातील ड्यूक स्नोजची मोहीम फत्ते करणारा पहिला गिर्यारोहक म्हणून त्यांची ख्याती होती. नौख्या गिर्यारोहकांचे ते मार्गदर्शक होते. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांची त्यांना खडानखडा माहिती होती. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील सांधण व्हॅली, कोकण कडा रॅपलिंग, थिडबी वॉटरफॉल रॅपलिंग यासारख्या रॅपलिंगच्या जागा त्यांनी शोधून काढल्या. अनेक कड्यांवर त्यांनी केलेल्या बोल्टिंगचा आधार घेऊन गिर्यारोहक चढाई करतात. अरुण सावंत यांच्या अपघाती निधनानं गिर्यारोहकांनी एक निष्णात वाटाड्या कायमचा गमावलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह वैभव सोनवणे, न्यूज 18 लोकमत.